Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with C++ series. आजचा आपला लेक्चर नंबर 6 आहे आणि या लेक्चरमध्ये आज आपण थोडं वेगळं टॉपिक बघणार आहे, तो म्हणजे बेसिक डेटा टाइप्स. बेसिक डेटा टाइप्स मागच्या लेक्चरमध्ये जसं लेक्चर नंबर 5 मध्ये आपण पाहिलं होतं डिफरंट टाइप्स ऑफ डेटा टाइप्स पाहिलं होतं. तर या लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहे की कोणते बेसिक डेटा टाइप्स आपण यूज करतो C++ मध्ये. सो देर आर सो मेनी डेटा टाइप्स आर यूज्ड इन द C++. what they are, we will cover all the details in this lecture. Okay, so subscribe our channel, hit the bell icon so that you will get the notification. जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. मी तिथे एक IMP क्वेश्चन्स टाकत असते दररोज एक, तर तुम्ही तो क्वेश्चन ॲसेस करण्यासाठी टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्याची लिंक मी ऑलरेडी सगळ्या व्हिडिओजच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन तो टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे बेसिक डेटा टाइप्स. यावर पण क्वेश्चन विचारला जातो की राईट डाऊन द शॉर्ट नोट ऑन द बेसिक डेटा टाइप्स यूज्ड इन द C++. सो 2 ते 3 मार्कांसाठी क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो याच्यावर, 2 ते 3 मार्कांसाठी. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण पाहिलं होतं की बेसिक डेटा स्ट्रक्चर आपण पाहिलेलं होतं, बेसिक डेटा टाइप्स पाहिले होते की जे C++ मध्ये यूज होतात. परंतु आता आपण एका डेटा टाईपवर डिटेल डिस्कशन करणार आहे की जे तुम्हाला क्वेश्चनमध्ये लिहायला येईल, म्हणजे क्वेश्चनमध्ये असं आन्सर तुम्हाला फ्रेम करावा लागेल, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ओके, सगळ्यात पहिले व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. माझं शिकवणं जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंट करा. कारण तुमच्या एका कमेंटनी सुद्धा मला खूप मोटिवेशन मिळतं आणि मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करते आहे. त्याच्यानंतर IMP क्वेश्चन्स मी त्याच्यावर आता 2 दिवसांमध्ये IMP क्वेश्चन्सवर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की जे MCQ क्वेश्चन्स असतात तुमचे. MCQ क्वेश्चन्सचा जो व्हिडिओ आहे मी जसं याच्यावर केलं होतं, ऑपरेटिंग सिस्टमचे जे MCQचे व्हिडिओज आहेत ते मी एक व्हिडिओ टाकलेला आहे IMP क्वेश्चनचा. तसंच एक IMP क्वेश्चन्सचा डेटा स्ट्रक्चरचा जो व्हिडिओ आहे, डेटा स्ट्रक्चरचे MCQ क्वेश्चन हे मी आता येणाऱ्या 2 दिवसांमध्ये अपलोड करणार आहे. डेटा स्ट्रक्चरचे MCQ क्वेश्चन, आणि ते खूप IMP असेल. मागच्या सगळ्या एक्झाम्समध्ये ते क्वेश्चन्स येऊन गेलेले आहेत. असेच क्वेश्चन त्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. सो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, म्हणजे जेव्हा तो व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. ओके, कोणताही डाऊट असला तर कमेंट करा व्हिडिओवर. मी कमेंटमधून तुमचं जो कोणता डाऊट असेल तो क्लिअर करेल. ओके, सो लेट्स स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ, बेसिक डेटा टाइप्स इन C++ लेक्चर नंबर 6. सो फर्स्ट क्वेश्चन फ्रेम कसा होतो. क्वेश्चन असा विचारला जातो, एनलिस्ट द बेसिक डेटा टाइप्स यूज्ड इन C++ विथ साईज ऑफ डेटा इन टर्म्स ऑफ बाईट्स फॉर ईच. म्हणजे इथे विचारलं जाते बघा की बाईट्स साईज विचारलं जाते. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपला जो कम्प्युटर आहे त्या कम्प्युटरमध्ये जी मेमरी आहे ती मेमरी कोणत्या मेजरमेंटनी यूज होते, एक तर बिट्समध्ये मोजल्या जाते, नाहीतर बाईट्समध्ये मोजल्या जाते. हे आपण ऑपरेटिंग सिस्टम्समध्ये बघितलेलं आहे ना. जेव्हा आपण फ्रॅगमेंटेशन बघतो किंवा पेजिंग बघितलं होतं, सेगमेंटेशन बघितलं होतं, त्यामध्ये ही जी कन्सेप्ट आहे बाईट्स आणि बिट्सची, ही कन्सेप्ट तिथे आलेली होती. जेव्हा आपण एखादी आपली मेमरी असते ती मेमरी आपण कोणत्या मेजरमेंटनी मोजतो, एक तर बिट किंवा बाईट. सो 1 बाईट, परत मी तुम्हाला कन्व्हर्जन इथे सांगते. 1 बाईट है ना, इथे कन्व्हर्जन आहे. 1 बाईट इज इक्वल्स टू 8 बिट्स. 1 बाईट इक्वल्स टू 8 बिट्स. म्हणजे 8 बिट जर आपण एकत्र केले तर 1 बाईट होतं. जसं आपण सेंटीमीटरचं मीटरमध्ये करतो, किलोमीटरचं मीटरमध्ये करतो, लिटरचं मिलीलीटर किंवा ज्याचं काही कन्व्हर्जन आपण करतो, तसंच हे कन्व्हर्जन आपण कम्प्युटरच्या मेमरीमध्ये यूज करतो की बाईट्सचं बिट्समध्ये. मेगाबाईट्स आपण MB GB जे म्हणतो ना ते मेमरीचं मेजरमेंट आहेत. ओके, सो याच्यामध्ये काय आहे की बेसिक डेटा टाइप्स विचारले जातील.
बेसिक डेटा टाईप्स विचारले जातील जे C++ मध्ये यूज होतात. हां, आणि त्या बेसिक डेटा टाईपचा साईज, म्हणजे प्रत्येक डेटा टाईपला एक वेगवेगळ्या प्रकारचा साईज असतो. तो साईज पण तुम्हाला या क्वेश्चनमध्ये मेन्शन करावा लागेल. सो क्वेश्चन असा फ्रेम होईल, एनलिस्ट द बेसिक डेटा टाईप्स यूज्ड इन C++ विथ द साईज ऑफ डेटा आयटम्स इन टर्म्स ऑफ बाईट्स फॉर इच. म्हणजे प्रत्येकाला किती बाईट्स यूज होतात हे तुम्हाला या क्वेश्चनमध्ये लिहायचं आहे. डिटेल डिस्कशन आपण करणार आहे. सो फर्स्ट पॉईंट इज देर आर थ्री मेन बेसिक बिल्ड इन डेटा टाईप्स. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की युजर डिफाईन डेटा टाईप्स, बिल्ड इन डेटा टाईप्स सगळं आपण पाहिलं होतं. तर त्याच्यामध्येच बघा 3 मेन बेसिक बिल्डिंग डेटा टाईप्स आहेत. आपण आता सध्या पाहणार आहे की बिल्ड इन डेटा टाईप्स म्हणजे काय, म्हणजे जे ऑलरेडी C++ मध्ये बनलेले आहेत. तर ते डेटा टाईप्स आहे इंटिग्रल टाईप डेटा टाईप, वॉइड अँड फ्लोटिंग टाईप. हा एक चार्ट मी इथे बनवला आहे की जेणेकरून तुम्हाला तो लवकरात लवकर क्लिक होईल की कोणत्या म्हणजे ट्री स्ट्रक्चरने आपण नाही का डायग्रामॅटिकली जास्त व्हिज्युअलाइज चांगल्या प्रकारे करू शकतो. तो सगळ्यात पहिले का बिल्डिंग टाईप डेटा टाईप और बेसिक डेटा टाईप्स. त्या बिल्डिंग टाईप डेटा टाईप और बेसिक डेटा टाईपचे 3 प्रकार इथे आहे, इंटिग्रल टाईप, वॉइड टाईप अँड फ्लोटिंग टाईप. सो दीज आर द 3 डेटा टाईप्स, 3 बेसिक डेटा टाईप्स यूज्ड इन C++. सो इंटिग्रलचे पण काय होतात, 2 प्रकार पडतात. इंटिग्रलमध्ये काय येतं, इंटिजर आणि कॅरेक्टर. हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेल डिस्कस केलं आहे. पण फक्त मागच्या व्हिडिओची एक पार्श्वभूमी, एक बॅकग्राऊंड म्हणून मी तुम्हाला रिकॅप म्हणून हे आपण बघतोय. कॅरेक्टर, वॉइड म्हणजे नथिंग. फ्लोटिंगमध्ये काय येतं, फ्लोट अँड डबल, फ्लोट अँड डबल. हा आहे ट्री स्ट्रक्चर, हे तुम्ही काढू शकता. पेपरमध्ये सुद्धा हे काढल्यानंतर तुमचं जे इम्प्रेशन आहे ना आन्सरचं ते खूप चांगल्या प्रकारे पडेल. नेक्स्ट आहे आपण बघणारे सगळ्यात पहिले इंटिग्रल डेटा टाईप्स. व्हॉट इज इंटिग्रल डेटा टाईप? फर्स्ट पॉईंट इज इट इन्क्ल्यूड्स इंट अँड कॅरेक्टर. जसं आपण पाहिलं तर इंटिग्रल डेटा टाईपचे 2 प्रकार पडतात. एक आहे इंटिजर आणि दुसरं आहे कॅरेक्टर. इंट अँड कॅर, इंट अँड कॅर. जसं आपण प्रोग्राम लिहितो तर तिथे त्याच्यात आपण काय लिहितो, कॅर, इंट. हे पूर्ण जे आहे इंटिजर, कॅरेक्टर हे वाक्य आपण लिहत नाही. हे फक्त जे आपले निमोनिक्स आहेत ना, इंट, कॅर, हेच आपण प्रोग्राममध्ये लिहितो. सो इंटिग्रलमध्ये 2 प्रकार कोणते आहेत, एक इंटिजर आणि दुसरा कॅरेक्टर. नेक्स्ट, ॲन इंट व्हेरिएबल रिक्वायर्स 2 बाईट्स टू स्टोअर व्हाईल अ कॅरेक्टर व्हेरिएबल रिक्वायर्स 1 बाईट टू स्टोअर. म्हणजे आता इथे काय आहे बघा, जर आपण असं लिहिलं इंटिजर ए, आता आपण एक व्हेरिएबल असाइन केलेला आहे, एक व्हेरिएबल इथे आपण असाइन केला प्रोग्राममध्ये. हा जो ए नावाचा व्हेरिएबल आहे, तो त्याचा टाईप काय आहे, त्याचा टाईप आहे इंटिजर टाईप. त्याचा कोणता टाईप आहे, इंटिजर टाईप. तर इंटिजर टाईपला किती जागा लागते, 2 बाईट लागते. म्हणजे या व्हेरिएबलला मेमरीमध्ये स्टोअर करण्यासाठी किती जागा लागेल, 2 बाईट्स. 2 बाईट्सची मेमरी या एला मेमरीमध्ये स्टोअर करण्यासाठी लागेल. ही मेमरी आहे, ठीक आहे, मेमरी. या व्हेरिएबलला आपल्या मेमरीमध्ये स्टोअर करण्यासाठी 2 बाईट्सचा जागा लागेल. कारण आपण इथे काय लिहिलं आहे, इंटिजर. जेव्हा आपण एखाद्या व्हेरिएबलच्या समोर इंटिजर डेटा टाईप लिहितो तर त्या डेटा टाईपला मेमरीमध्ये स्टोअर करण्यासाठी 2 बाईट्सची जागा लागते. सो ॲन इंट व्हेरिएबल रिक्वायर्स 2 बाईट्स टू स्टोअर व्हाईल अ कॅरेक्टर व्हेरिएबल रिक्वायर्स 1 बाईट. आता जर आपण इंटिजरच्या जागी लिहिलं कॅरेक्टर, कॅर ए असं जर आपण व्हेरिएबल असाइन केला तर तो व्हेरिएबल किती जागा घेईल, आता मेमरीमध्ये किती जागा घेईल, ओन्ली 1 बाईट. कारण की कॅरेक्टरला स्टोअर करण्यासाठी किती जागा लागते, ओन्ली 1 बाईट. सो कॅरेक्टर व्हेरिएबल रिक्वायर्स 1 बाईट व्हाईल इंटिजर व्हेरिएबल रिक्वायर्स 2 बाईट. हे जे आहे हे मेन आहे, हे लिहिणं खूप इम्पॉर्टंट आहे आन्सरमध्ये. कारण आपल्याला त्यांनी काय सांगितलं की साईज पण आपल्याला मेन्शन करायची आहे. नेक्स्ट आहे, कळलं इतकं सगळ्यांना? नेक्स्ट आहे द इंटिजर व्हेरिएबल्स आर ऑल्सो ऑफ 2 टाईप्स. जसं आपण इंटिग्रलमध्ये इंट आणि कॅर बघितलं, तर त्या इंटिजरमध्ये म्हणजे या इंटिजरमध्ये सुद्धा शॉर्ट इंट अँड लाँग इंट असे 2 टाईप्स आहेत. शॉर्ट इंट अँड
लॉंग इंट. ओके, शॉर्ट इंट अँड लॉंग इंट. मग शॉर्ट इंट अँड लॉंग इंटमध्ये काय फरक आहे? लॉंग इंटिजर रिक्वायर 4 बाईट्स वाईल शॉर्ट इंटिजर रिक्वायर्स 2 बाईट. म्हणजे जसं आपण बघितलं की या 2 बाईट म्हणजे जो साधा आपला इंटिजर व्हेरिएबल आहे त्याला जनरली किती बाईट्स लागतात? 2 बाईट्स लागतात. पण याच्यामध्ये इंटिजरचे 2 प्रकार पडले, एक आहे शॉर्ट इंट, दुसरा आहे लॉंग इंट. मग या लॉंग इंटिजर जो आहे, हा जो लॉंग इंटिजर याला किती जागा लागते? 4 बाईटची जागा लागते. आणि शॉर्ट इंटिजरला किती लागते? 2 बाईटची जागा लागते, है ना. जर आपण लॉंग घेतलं, लॉंग म्हणजे मोठं, त्याला जास्त जागा लागणार. तर मग आपण शॉर्ट इंटिजरला जर 2 लागत असेल तर लॉंगला 4 लागते. ओके, सो दीज आर द इंटिग्रल डेटा टाइप्स. इंटिग्रल डेटा टाइप्स, अंडरस्टँड? इंटिग्रल डेटा टाइप्स. हा डेटा टाइप हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही प्रोग्राममध्ये जर तुम्हाला एखादा व्हेरिएबल असाइन करायचा आहे, तो कोणत्या टाईपचा व्हेरिएबल असणं आवश्यक आहे हे आपल्याला समजण्यासाठी आपण डेटा टाइप्स शिकतोय. आता आपण सगळ्यात पहिले इंटिग्रल. इंटिग्रलमध्ये 2 प्रकार पडले, ते म्हणजे इंटिजर आणि कॅरेक्टर. आणि इंटिजरमध्ये अजून 2 आहेत, ते म्हणजे लॉंग इंटिजर अँड शॉर्ट इंटिजर. इंटिजरला 2 बाईटचा साईज लागतो आणि कॅरेक्टरला 1 बाईटचा जागा लागते. त्याच्यामध्ये शॉर्ट इंटला 2 लागते आणि लॉंग इंटला 4 बाईट लागते. ओके, नेक्स्ट आपण बघणार आहे दुसरा डेटा टाईप आहे आपला void type data type. void type data type. So void type is used to specify the return type of function when it is not returning any value. म्हणजे आता हे बघा, आपण एखादा फंक्शन लिहितो, समजा void, इथे बघा void एखादा फंक्शन f हा आहे एक फंक्शन, है ना. हा आहे एक फंक्शन. इथे आपण काही इन्स्ट्रक्शन्स लिहू, बरोबर. समजा सम, ॲडिशन, है ना, जे काही असेल, मल्टिप्लिकेशन, कोणताही. हा जो कोडचा ब्लॉक आहे, हा कोडचा ब्लॉक कोणता पण ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन किंवा कोणता टास्क परफॉर्म करत असेल तर याच्या शेवटी काय असते? एक व्हॅल्यू आपल्याला रिटर्न करावी लागते. म्हणजे याचं काय आहे? आउटपुट. थोडक्यात यांनी काय केलं, यांनी कोणतं काम केलं, या कोड ब्लॉकनी कोणतं काम परफॉर्म केलं त्याचा एक रिटर्न द्यावा लागतो. तर तो रिटर्न कोणत्या टाईपचा असेल? जर आता आपण इथे वॉइडच्या जागी जर इंटिजर लिहिलं तर याची जी येणारी व्हॅल्यू आहे, या पूर्ण कोड ब्लॉकची येणारी व्हॅल्यू रिटर्न काय होईल? इंटिजरच होईल. इथे जर आपण कॅरेक्टर लिहिलं असेल तर रिटर्न होणारी व्हॅल्यू काय होईल? कॅरेक्टरच होईल. इथे जर आपण फ्लोट लिहिलेलं असेल तर जी याचा येणारं जे आउटपुट आहे आणि जे रिटर्न होईल त्याचं काय होईल? तो पण फ्लोटच राहील. पण आता आपण इथे लिहिलेलं आहे वॉइड. वॉइडचा अर्थ असा आहे की हा जो कोड ब्लॉक आहे, हा जो फंक्शन आहे, तो फंक्शन कुठलीही व्हॅल्यू रिटर्न करत नाही. हा फंक्शन कुठलीही व्हॅल्यू रिटर्न करत नाही. म्हणून इथे आपण काय लिहिलं आहे? वॉइड. वॉइडचा अर्थ काय? नथिंग. वॉइड म्हणजे नथिंग. तर हा जो फंक्शन आहे, हा जो कोड ब्लॉक आहे, हा कुठलीही व्हॅल्यू रिटर्न करत नाही. म्हणजे याला रिटर्न करण्याची गरज आहे का? नाही. सो इथे तेच म्हटलं आहे, इट स्पेसिफाय द रिटर्न टाईप ऑफ फंक्शन वेन इट इज नॉट रिटर्निंग एनी व्हॅल्यू. ओके, नेक्स्ट आहे, कळलं इतकं सगळ्यांना? नेक्स्ट आहे टू इंडिकेट ॲन एम्प्टी आर्ग्युमेंट लिस्ट ऑफ फंक्शन. एम्प्टी आर्ग्युमेंट लिस्ट ऑफ फंक्शन म्हणजे जो फंक्शन आहे त्या फंक्शनमध्ये आपण एखादी व्हॅल्यू पास करतो, बरोबर. इथे बघा, इथे आपल्याला काही व्हॅल्यूज पास करावं लागतात. इथे आपण काही व्हॅल्यूज पास करतो. पण आपण जर वॉइड लिहिलेलं आहे तर या ठिकाणी आपल्याला आर्ग्युमेंट्स देण्याची पण गरज नाही. म्हणजे वॉइड काय सांगतो आहे की इथे तो आर्ग्युमेंटसुद्धा पास करत नाही. त्या फंक्शनला आर्ग्युमेंटसुद्धा पास करत नाही. रिटर्न व्हॅल्यूसुद्धा देत नाही. आर्ग्युमेंटसुद्धा पास करत नाही. ओके, नेक्स्ट हा पॉईंट आहे डिक्लेअर द जेनेरिक पॉइंटर्स. टू डिक्लेअर द जेनेरिक पॉइंटर्स म्हणजे जे पॉइंटर्स यूज होतात त्या पॉइंटर्सला जेनेरिक पॉइंटर्स म्हणतात. ओके, वर्ड टाईप जिथे आपण देतो तिथे आपण जेनेरिक पॉइंटर्स डिक्लेअर करण्यासाठी आपण वर्ड टाईप यूज करतो असतो. म्हणजे वर्ड टाईप काय करतो?
Specify the return type of function which is not returning any value. To indicate an empty argument list of a function and to declare the generic pointer. Next I have floating type. Floating type variables are of two types, float and double. ते आपण ट्री डायग्राम मध्ये पाहिलं होतं की जसं इंटिजर मध्ये इंट अँड कॅरेक्टर, इंटिग्रल मध्ये इंट अँड कॅरेक्टर, अँड फ्लोटिंग मध्ये पाहिलं होतं फ्लोट अँड डबल. सो फ्लोटिंग टाइप variable are of two types, float and double. A float variable requires 4 byte and while double requires 8 byte to store in the memory. मेमरी मध्ये स्टोअर करण्यासाठी फ्लोटला किती लागतो, 4 बाईटची जागा लागते आणि डबलला 8 बाईटची जागा लागते. जसं इंटला 2 बाईटची जागा लागते, कॅरेक्टरला 1 बाईटची जागा लागते. तसंच फ्लोटला 4 बाईटची जागा लागते आणि डबलला 8 बाईटची जागा लागते. There is another kind of double, namely a long double, which require 10 byte to store in the memory. जसं आपण int मध्ये पाहिलं होतं long int and short int. Short intला 2 बाईटची जागा लागते, long intला 4 बाईटची जागा लागते. तसंच इथे जेव्हा आपण डबल यूज करतो तर डबलमध्ये पण एक टाईप आहे, तो म्हणजे लॉंग डबल. एक तो साधा डबल आणि दुसरा आहे लॉंग डबल. सो तो लॉंग डबलला किती जागा लागते, 10 बाईट्सची जागा लागते मेमरीमध्ये स्टोअर होण्यासाठी. सो आता आपण जेव्हा बघितलं तर इंटला किती जागा लागते, 2 बाईटची जागा लागते. इंटला 2 बाईटची जागा लागते. कॅरेक्टरला 1 बाईटची जागा लागते. शॉर्ट इंटला 2 बाईटची जागा लागते. लॉंग इंटला 4 बाईटची जागा लागते. त्याच्यानंतर वॉइडला जागा लागतच नाही. वॉइडला आपण स्पेस प्रोव्हाइड करत नाही, कारण वॉइड म्हणजे नथिंग. फ्लोटिंगला किती लागतो, 4 बाईटची जागा लागते. डबलला 8 बाईटची जागा लागते. डबलमधल्या लॉंग डबलला किती जागा लागते, 10 बाईटची जागा लागते लॉंग डबलला, है ना. हे झालं सायझेस ऑफ डेटा टाईप. ओके, सो these are the 3 basic data types used in the C++. ओके, हा क्वेश्चन तुम्हाला 100% विचारला जाऊ शकतो तुमच्या बोर्डाच्या एक्झाममध्ये. सो प्रिपेअर करा हा क्वेश्चन. हे जे पॉईंट्स आहे तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. जर कोणताही डाऊट असेल तर तुम्ही रिवाईज करून व्हिडिओ बघा किंवा कमेंट करा मला व्हिडिओवर की तुम्हाला कुठलाही प्रकारचा डाऊट असला तर मी तुम्हाला डाऊट क्लिअर करून देईल तुमच्या कमेंटवर. ओके, सो थँक यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. वी विल कॅच यू इन नेक्स्ट व्हिडिओ. प्लीज शेअर विथ युअर फ्रेंड्स, subscribe our channel and hit the bell icon. Okay?